सिंधुदुर्ग जिल्ह्यात 30 व 31 मे रोजी युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन बँक कर्मचारी अधिकाऱ्यांचा 2 दिवसांचा संप सुरू आहे. या संपात शासनाने वेळीच लक्ष घालावे यासाठी जिल्ह्यातील बँकांच्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सेवा शर्ती व वेतन कराराची मुदत दिनांक 31 मे रोजी संपत असून नियमानुसार नव्या वेतन कराराबद्दलचे मागणीपत्र आयबीएला सादर करूनही आयबीएकडून पहिल्या 10 फेऱ्यांमध्ये व्यवस्थापनाच्या मागण्या व कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्या सोडून इतर विषयांवर चर्चा करण्यात आली. जेव्हा आर्थिक देकार देण्याची वेळ आली तेव्हा आयबीएने वेतनवाढीचा 2% प्रस्ताव पुढे केला. हा प्रस्ताव आम्हा संघटनेच्या दृष्टीने अपमानास्पद असून केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा अशी संघटनेची मागणी आहे. नोटबंदी सारखा मोठा प्रयोग, जनधन खात्याची व्यापक हाताळणी, विविध सरकारी योजनांची अंमलबजावणी करताना शासनाने बँकांचे कौतुकही केले, परंतु आर्थिक लाभ देताना हात आखडते घेतले या सर्वांचा निषेध म्हणून बँक कर्मचारी व अधिकारी 2 दिवसांच्या संपावर गेले आहेत. परिस्थिती अशीच राहिल्यास कर्मचाऱ्यांची एकजूट करून याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे रानडे यांनी सांगितले. अकरावा वेतन क्रमांक व्हायला पाहिजे तो 1 वर्षापासून प्रलंबित आहे. आणि त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट त्या कराराच्या अंतर्गत आम्हाला आत्ता जी आयबीएकडून ऑफर आली आहे वेज लोडची नवीन, ती फक्त 2% त्यांनी पगारवाढ आम्हाला मान्य केली आहे. ही 2% पगारवाढ कोणत्याही परिस्थितीत सहन केली जाणार नाही, अपमानास्पद पगारवाढ आहे. याच्यापूर्वीच्या प्रत्येक पगारवाढीमध्ये 12, 15, 18 अशा प्रकारचा आम्हाला राईज देण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की बँकांचा जो तोटा आहे तो कर्मचाऱ्यांच्या माथ्यावरती मारला जातो आहे. ज्या बँका आता तोट्या दाखवल्या जातात त्या सगळ्या बँका ॲक्च्युअल ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये आहेत. निव्वळ तोटा त्यांचा जो आहे तो बँकांच्या थकबाकीमुळे आहे. आणि या थकबाकीला जबाबदार बँक कर्मचारी नसून बँक कर्मचाऱ्यांनी जे घाम गाळून NPA वसुली केली आहे ती त्याच्यामध्ये राईट ऑफ होऊन गेलेली आहे. आणि जे बड्या उद्योगपतींकडे आमचे कर्ज थकबाकी झालेली आहे त्या थकबाकीपोटी या बँका तोट्या दाखवल्या जात आहेत. आणि थकबाकीवरती उपाय करा असं आम्ही गेली 20 वर्ष सातत्याने ओरडून सांगतो आहे. तरी पण सरकारच्या थकबाकीवरती कोणत्याही उपाय न करता बँकांची एकूण जी वेतन पुनर्रचना आहे त्याच्यामध्ये काटछाट करणे, बँकेच्या शाखा बंद करणे, बँकेचे झोन ऑफिस कमी करणे, त्यांच्यावरचा प्रशासन खर्च कमी करणे अशा प्रकारची एकूण धोरणं राबवत आहेत. त्याच्यानंतर बँकांच्या डिपॉझिटवरचा इंटरेस्ट रेट कमी केला जातो आहे आणि तो बँकेचा तोटा तो उभारून काढण्याचा प्रयत्न केला जातो आहे. या सगळ्याचा निषेध म्हणून आम्ही आजचा संप केला आहे. प्रमुख मागणी आमची जी वेतन कराराची आहे ती केवळ अपमानास्पद वागणूक आयबीएने दिल्यामुळे वेतन कराराच्या 10 फेऱ्या झालेल्या आहेत. आणि 10 फेऱ्यानंतर वेतन कराराच्यापैकी 10 फेऱ्या होऊनही कोणतीही मागणी मान्य न करता केवळ 2% पगारवाढीचा गाजर पुढे केला आहे. आणि यामध्ये कोणत्याही परिस्थितीत मान्य नाही आहे. आणि हा आमची बँक कर्मचारी संघटनेचा अपमान समजतो. पुन्हा निषेधाचा संप आहे आजचा.